नमस्कार, मी प्रणालीचं होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची आपली रेसिपी आहे मोतीचूर लाडू। अगदी आपल्याला एक मिठाईच्या दुकानात जायची गरज नाही, घरच्या घरी पण आपण छान मस्तपैकी मोतीचूर लाडू बनवू शकतो। चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया। त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करायचं आहे। तिथे असलेल्या बेल आयकॉनवर पण क्लिक करायचं आहे, ती ऑलवर सेट करायची आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे। चला तर आता आपण मस्त स्वीट डिश मोतीचूर लाडूला सुरुवात करूया। अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे। ती आता स्वच्छ धुवून 2 तास आपल्याला भिजत घालायची आहे। आता आपण हे 2 तास त्याला झाकून ठेवूया। दोन तास झालेले आहेत। ही डाळ आता आपण गाळून घेऊया। पाच मिनिट आपण हे असंच ठेवून देऊया, म्हणजे पाणी सर्व निघून जाईल। अशा प्रकारे आपण पाणी त्याचं गाळून घेतलेलं आहे। आता आपण हे डाळ मिक्सरला लावून घेऊया। मिक्सरला आपण हे थोडं जाडसरच वाटून घ्यायचं आहे। असं जाडसर वाटून घ्यायचं आहे। आता आपण ही राहिलेली डाळ पण मिक्सरला लावून घ्यायची आहे। पॅन मध्ये तेल तापत ठेवलेलं आहे। आपण याची छोटी छोटी भजी करून घ्यायची आहे। भजी करून घेऊया, छोटे छोटे अगदी टाकायचं आहे पीठ। तर आपण हे काढून घेऊया। अशा प्रकारे सगळी भजी बनवून घेऊया। अशा प्रकारे ही भजी मी तळून घेतलेली आहे। आता ही आपल्याला मिक्सरला लावायची आहे। थोडं जाडसर वाटून घ्यायचं आहे। अशा प्रकारे सर्व भजी मी वाटून घेतलेली आहे। आता आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे। इथे मी अर्धी वाटी पाणी घेऊन गरम करत ठेवलेलं आहे। त्यात आपण आता साखर घालायची आहे। आपल्याला पाक बनवायचा आहे साखरेचा। 1.5 पेला साखर घेतलेली आहे आणि आपली डाळ अर्धा किलो होती, म्हणजे 2.5 पेले होते। म्हणजे अर्धा किलोपेक्षा कमी साखर घालायची आपल्याला थोडी। एक तारी पाक बनवायचा आहे। जवळजवळ पूर्ण साखर वितळलेली आहे।
मध्यम आचेवर ठेवायचा आहे गॅस. आता आपण यात 2 चमचे वेलची पूड टाकायची आहे. फूड कलर, ऑरेंज कलर फूड कलर टाकायचा आहे. 1 ते 2 थेंब, नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण टाकायचं आहे. गॅस बंद करूया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. काजूगर, बदाम, पिस्ते टाकायचे तर टाकू शकता. तुपात जरा तळून टाकायचे आहेत. ते थोडं थंड झाल्यानंतर आपण याचे लाडू बनवून घेऊया. अशा प्रकारे मी आता हे सर्व लाडू बनवून घेणार आहे.
एकदम मस्त छान लाडू बनलेले आहेत. नक्की घरच्या घरी करून पाहाच तुम्ही आणि ह्या दिवाळीला त्याचा चांगला आस्वाद घ्या. धन्यवाद.